हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आणि मित्रांनो, आज आपण मका, स्वीटकॉर्न म्हणजे कणीस ह्या सगळ्या गोष्टी आपण जे आवडीचे आहेत त्यात आज आपण बघणार आहोत। तर ते कसं बनतं ते बघूया आणि कुठचे प्रकार आहेत त्याकडे ते आपण बघूया। हा बघा असा बॅनर आहे, त्यामध्ये बटर गार्लिक चीज, मेयोनेज, तंदूर, जलपेनो ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत। मी एकत्र बोललो, वेगवेगळ्या प्रकारे भेटतात। बघूया कसा बनतो कॉर्न आपला। एक कॉर्न व्हायला तरी अर्धा तास लागतो। अशा प्रकारे ते बनवतात, विदाउट कवर काढतात। तर मी जी ऑर्डर दिलेली आहे त्यामध्ये एक चीज आहे आणि दुसरा तंदूर आहे। 2 कॉर्नची ऑर्डर दिली आहे मी। बघूया कसे बनतील ते। फर्स्ट आपण चीजवाला बनवतोय, डबल चीज। असं स्प्रेड करतोय। ठीक आहे, मारतोय आपण मसाला, चाट मसाला, तिखट आणि ओके। एक तर रेडी झाला, दुसरा आता तंदूर बाकी आहे। आता आपण तंदूर बनवतो ना। टाइम लगेगा, तैयार है आपका। ओके,
ओके, हा तंदूर मेयोनेज आहे सोबत. सॉस. हे जे बघतो ते आपण तंदूर मेयोनेज आहे. आणि हे सिंपल मसाला, थोडं स्पायसी. ओके. दोन्ही पण आपली रेडी झालेली आहेत. ह्याच्यामध्ये पण चीज जातो? नाही ना. कागद टाकतो पॅक करायला. नाही, डायरेक्ट सिल्वर फॉईल मध्ये कर ना. पेपर का हे कशाला वाया घालवतो? हा, निघून जाईल ते. ओके, ठीक आहे. अशा तऱ्हेने आपण दोन आपले स्वीट कॉर्न बघितलेले आहेत. तो आपल्यासाठी चीज कवर काढून आपल्याला देतोय. ते चीज बाजूला काढून ते वरचे कवर, की जेणेकरून जे पार्सल जाते ते एकदम व्यवस्थित जावं, घरापर्यंत पोहोचावं त्यासाठी. मला सांगशील तुझं नाव काय? ओके. आणि इथे किती वर्षापासून तू हे करतोय? म्हणजे माझे पप्पा करतात 2006 पासून. ओके, 2006 पासून. आणि तू कधीपासून मदत करतोस त्यांना? लहान होतं तेव्हापासून थोडा हातभार लावायचा. नाही, मस्त आहे. आता बघू, घरी जाऊन मी टेस्ट करेन कसं आहे ते. हे आपल्या अर्धा पाऊण तास गरमच राहील. ओके. त्यात फॉईल लावली म्हणजे अजून जास्त वेळ. ओके. हे जे लोकेशन आहे यांचं ते बिर्ला स्कूलच्या बाजूला आहे. तर तुम्हाला जर कॉर्नचा स्वीट कॉर्न ओके गुगल मॅपवर आहे, तुम्हाला जर ह्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर बिर्ला स्कूलच्या बाजूलाच आहे, तुम्ही येऊ शकता. मी तुम्हाला मेनू पण त्यांचा दाखवला आहे. थँक्यू. वल्लरी, आपण आता टेस्ट करणार आहोत. तर फर्स्ट वन तू कुठचा टेस्ट करणार? चीज. तर आपण बघूया. हा चीज आहे. तू टेस्ट करून सांग मला कसा आहे तो. फक्कट. चांगलं आहे. ओके. आता आपण दुसरा टेस्ट करूया. हा तंदूर मेयोनेज आहे. ह्याची टेस्ट कशी आहे? दोघांमध्ये टेस्टमध्ये फरक काय आहे? हा चीज आहे आणि हा तंदूर मेयोनेज आहे. ह्याच्यातला बेस्ट कुठचा वाटला तुला? तंदूर मेयोनेज. ओके. आवडलं ना तुला दोन्ही पण?
मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.